अल्गोरिदम पाहिले होते. ओके, बेसिकली 3 टाईप्स होते मशीन लर्निंगचे, सुपरवाइज, अनसुपरवाइज आणि रिइन्फोर्समेंट. ओके, सो सुपरवाइजमध्ये आपण पाहिलं की सुपरवाइजमध्ये ना टार्गेट कॉलम प्रेझेंट असतो, राईट. ओके, डिपेंडेंट आणि इंडिपेंडेंट Yes. व्हॅरिएबल असतात. अनसुपरवाइजमध्ये ना क्लस्टरिंग मेथड यूज केली जाते, तिथून ना टार्गेट कॉलम प्रेझेंट नसतो. आणि रिइन्फोर्समेंट इज समथिंग लाईक फीडबॅक बेक सिस्टम आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, जिथे परत परत ना ट्रेन करून मॉडेलला शिकवलं जातं, हे बरोबर नाही, ते चुकीचं आहे, ते चुकीचं नाही, बरोबर आहे. ओके, सो इट्स न फीडबॅक बेस्ड सिस्टम असं म्हटलं तरी चालेल. सो टॉकिंग अबाउट मोर स्पेसिफिकली सुपरवाइज मशीन लर्निंग. तर सुपरवाइज मशीन लर्निंगमध्ये आपण अल्गोरिदम पाहिले होते कोणकोणते आहेत, तर लिनियर आणि लॉजिस्टिक या दोन्ही गोष्टी कव्हर केल्यात, राईट. सो नाव वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द KNN, ज्यालाच के नियरेस्ट नेबर म्हणतात. ओके, हा पण एक अल्गोरिदमचा नाव आहे. सो पाहूत इन डिटेलमध्ये की KNN काय आहे, बाकीच्या अल्गोरिदमपेक्षा यामध्ये काय वेगळं आहे. ओके, याच्यात युनिकनेस काय आहे. ओके, जस्ट क्विक समरी. लिनियरबद्दल कोणीतरी सांगा आणि लॉजिस्टिकबद्दल कोणीतरी कव्हर करा. क्विक समरी, एकदम लेंदी नको आहे, क्विकमध्ये 1-2 मिनिट मॅक्स, दोन्ही गोष्टी. एनीवन? सर मी लिनियर रिग्रेशन बद्दल सांगतो. सांगा सांगा. तर आपल्याला रिग्रेशन मध्ये एक गोल असतो, तो प्रेडिक्ट कंटिन्युअस न्यूमेरिकल व्हॅल्यूज हे करायच्या, प्रेडिक्ट करायचे असतात. त्यात बेसिकली न्यूमेरिक डेटा असतो. लॉजिस्टिक मध्ये बायनरी ट्रू फॉल्स ते डेटा असतो. आणि त्याच्यानंतर y इक्वल टू mx प्लस सी या बेसिसवर लिनियर रिग्रेशन काम करतं, ज्यात एक बेस्ट फिट लाईन असते. आणि त्या बेस्ट फिट लाईनवर आपल्याला जे पण मॅक्झिमम डेटा पॉईंट्स पास होतात ती बेस्ट फिट लाईन असते. आणि मग त्यावरनं आपण प्रेडिक्ट करू शकतो. आणि त्यात क्लास सॉरी त्यात इव्हॅल्युएशन मॅट्रिक्स असतं, MSC, आर स्कोअर, त्याच्यानंतर RMSC आणि हा 4 असतात ना सर? काय मॅट्रिक्स? हा लॉजिस्टिक रिग्रेशनमध्ये म्हणतोय. नाही, मी लिनियरचं सांगतोय. 4 असतात त्याच्यात ना. हां, MSC, RMSC, MAE, MSC, RMSC, हा आर MAE स्कोअर, राहिलं होतं. हा ॲडजस्टेड आर स्कोअर, 4-5 होतात. हा ओके. तर त्यात आर स्कोअर ही आपल्याला मॉडेलचे ॲक्युरसी समजून जाते आर स्कोअर मध्ये. राईट. हां, आणि कोणाला ॲड करायचं काय? येस. फाईन. सो लेट्स स्टार्ट. प्रियंका, डू यू वॉन्ट टू ॲड एनिथिंग? पुष्कर अँड मेघा. लॉजिस्टिकचं सांगू का? चालेल, कोणतेही सांगा, एक्सप्लेन करा, बट ॲटलीस्ट तुम्हाला किती समजले हे पण महत्त्वाचं आहे. सो दॅट्स वाय. So in logistic regression model, actually we saw that it contain it we focus on the categorical value in the column. ओके. Logistic regression we saw that we have the three types like binary, multi-class, and ordinary classification. And in logistic, we saw that confusion matrix and classification model. And we also saw that AUC, ROC. ओके, पुष्कर, AUC आणि ROCचा यूज कशाला केला जातं? पुष्कर, आर यू देअर? Yes, sir. येस. AUC आणि ROCचा यूज जास्त वेळ नाही आपल्याकडे, फास्ट. नेक्स्ट, जर पास येत नसेल तर कोणाकडे तर पास करा क्वेश्चन. AUC ROCचा यूज. सांगू सर? हां, फास्ट. हा तर AUC आपण बेस्ट थ्रेशोल्ड व्हॅल्यू हे करण्यासाठी. राईट. टू गेट द बेस्ट थ्रेशोल्ड व्हॅल्यू आपण Threshold AUC value, ROCचा yes. यूज करतो. एरिया अंडर कर्व आणि रिसिव्हर ऑपरेटिंग कॅरेक्टरिस्टिक्स. पुष्कर, अभ्यास करायची गरज आहे, ठीक आहे. या आठवड्यात ती 3री अनाउन्समेंट आहे तुझ्यासाठी. फाईन. KNN अल्गोरिदम. लेट सी. बेसिकली KNN अल्गोरिदम मध्ये ना
4 ते 5 टाईपचे डिस्टन्स आहेत. ओके, बट मेजॉरिटी केसेसमध्ये ना तुम्ही युक्लिडियन डिस्टन्स यूज करता. ओके, सो KNN के नियरेस्ट नेबर हा बेसिकली डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम आहे. आपण पुढे पाहणार एक्झॅक्टली हे वर्क कसं करते. पण त्या अगोदर काही डिस्टन्सचे टाईप्स पाहू. ओके, जे की KNNमध्ये इन्क्लूड होतात किंवा KNNमध्ये येतात. ओके, सो हे तर तुम्ही बेसिक शिकला असाल. एक्स वाय. ओके, हा तुमचा P1 पॉईंट आहे, हा P2 आहे. एक्सची व्हॅल्यू इथं 2 आहे, वायची व्हॅल्यू इथं 4 आहे. जस्ट ॲज्युम इट. ओके, त्यानंतर X2 इथून खालचा वरती गेला. हे प्लॉट तर करायचं कळतं ना तुम्हाला कसं करायचं ग्राफवरती? हो सर. कोणाला कळत नाही असं कोणी आहे का? इथं सपोज 1 आहे, इथं 2 आहे. ओके, इथं समथिंग 3 आहे, अशा काहीतरी व्हॅल्यू असतील. आणि इकडे हा तुमचा वाय ॲक्सिस आहे, इथं पण ना काहीतरी असे व्हॅल्यूज असतील. ओके, सो जस्ट ॲझ्युम की फर्स्ट आहे P1 पॉईंट आहे समथिंग. सो P1 विल बी 2,4. एक्सची व्हॅल्यू आहे ती 2 आहे आणि वायची व्हॅल्यू आहे ती 4, राईट? ओके, सो एक्सवरनं 2 बघा आणि वायवरनं 4. सो असा कुठेतरी पॉईंट येईन, राईट? म्हणजे एक्स इथून हा 2 एक्स आणि हा वाय 4, बरोबर? हा तुमचा P1. गॉट इट? सो सिमिलरली ना ह्या P2साठी पण तसंच केलं असेल. एक्स किंवा ते ऑब्व्हियसली तेच केलेलं आहे. एक्स आहे तो म्हणजे X2 इट विल बी 5 आणि Y2 विल बी 9. क्लिअर प्लॉट कसा केला? येस सर. ठीक आहे, फर्स्ट टाईम म्हणून एवढं डीपमध्ये घेतोय. पुढचे म्हणजे एवढं डीपमध्ये होणार नाही, कारण तुम्हाला कळतं की डिस्टन्स कसं किंवा कसा तो पॉईंट पकडला जातो. तुम्ही ऑलरेडी ना ग्राफ्स वगैरे प्लॉट केला असेल 10th क्लासमध्ये वगैरे. ओके, सो पहा आपला फॉर्म्युला आहे अंडर रूट ऑफ समेशन ऑफ n i इज इक्वल्स टू 1 P1 मायनस P2. P1 म्हणजे हा फर्स्ट पॉईंट, P2 म्हणजे सेकंड पॉईंट. ओके, सो युक्लिडियन डिस्टन्सचा फॉर्म्युला आहे. आणि लक्षात ठेवा इंटरव्ह्यूवर नक्की यावरती क्वेश्चन विचारतो KNN वरती गेला तर व्हॉट आर द टाईप्स डिस्टन्स विच वी यूज इन KNN. अँड त्यानंतर फॉर्म्युले पण लक्षात ठेवा. युक्लिडियन डिस्टन्स काय आहे, मॅनहॅटन डिस्टन्स काय आहे किंवा मिन्कोवास्की डिस्टन्स काय आहे, या गोष्टी पण इंटरव्ह्यू विचारू शकतो. सो बी प्रिपेअर्ड. युक्लिडियन डिस्टन्स. सो युक्लिडियन डिस्टन्सचा हा फॉर्म्युला आहे. P1 P2चे जर व्हॅल्यू फाइंड आउट करायचे असतील तर P1 P2 इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ X2 मायनस X1चा स्क्वेअर प्लस Y2 मायनस Y1चा स्क्वेअर. हा स्टँडर्ड फॉर्म्युला आहे युक्लिडियन डिस्टन्सचा. व्हॅल्यू पुटअप करा. X2 X1 Y2 Y1चे इथं पुटअप केल्या. 5 मायनस 2चा स्क्वेअर प्लस 9 मायनस 4चा स्क्वेअर इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ 9 प्लस 25 इज इक्वल्स टू 34. म्हणजे अप्रॉक्सिमेटली 5 पॉईंट व्हॅल्यू काहीतरी 5.8. ओके, सो हे युक्लिडियन डिस्टन्स असं कॅल्क्युलेट करतात. गॉट इट? येस. ठीक आहे, सो सेकंड आहे मॅनहॅटन डिस्टन्स. हा पण एक डिस्टन्सचा टाईप आहे. काही गोष्टी इथं होत्या ज्यांना लाईक इथं कुठं लिहिलेल्या नसतील तर यू कॅन डू वन थिंग, क्विक नोट घ्या किंवा रेकॉर्डिंगमध्ये त्या गोष्टी भेटणार आहेत. पण तरी पण इफ यू डोंट हॅव पेशन्स और इट्स अ गोइंग गुड थिंग टू इफ यू आर टेकिंग रनिंग नोट्स. जर एखादी गोष्ट वाटत असेल की इम्पॉर्टंट आहे जी नोट्समध्ये नाही किंवा रेकॉर्डिंगमध्ये सापडणार नाही, परत प्ले करावं लागेल. सो यू कॅन डू जस्ट वन थिंग, तिथल्या तिथं नोट डाऊन करून घ्या. ओके, अशा भरपूर गोष्टी बोलता बोलता मी सांगून जाईन ज्या की इम्पॉर्टंट आहे. मॅनहॅटन डिस्टन्स सेकंड आहे. सो मॅनहॅटन डिस्टन्समध्ये पहा P1 O प्लस O P2 हा फॉर्म्युला नाही, हे फक्त ना फक्त एक आयडिया दिले, एक रॉ स्ट्रक्चर आहे. फॉर्म्युला बघा मॅनहॅटनचा काय आहे. सो या जर आणखी मी डीप डाईव्ह केलं, सेपरेट केलं तर X2 मायनस X1 प्लस Y2 मायनस 1, बट हे मॉडमध्ये असेल सगळं. अंडर रूट वगैरे काय नाही, मॉडमध्ये असेल. ओके, व्हॅल्यू पुटअप केला 5 मायनस 2 9 मायनस 4 3 प्लस 8 जे आन्सर असेल तो इथं पाहायला मिळेल. ओके, सो इट विल बी अगेन यू कॅन से फॉर्म्युला ऑफ मॅनहॅटन डिस्टन्स. M theta is equals to summation of n I is equals to 1 P1 minus P2 आणि P1 is nothing but हे आणि P2 is nothing but हे वालं. गॉट इट? वरती yes. तसंच होतं. P1 is nothing but हा वाला X2 minus X1 आणि P2 is nothing but हा, म्हणजे सी व्हॅल्यू ना तर हे केल्या होत्या X1 X2, यात एक P1ची एक इथं असेल, P2 आणि एक व्हॅल्यू इथं असेल, P2ची एक व्हॅल्यू इथं असेल आणि P2ची एक व्हॅल्यू इथं असेल. कारण आपण XY इथं घेतो आणि इथं हे करताना X2 मायनस X1 करतो, राईट? इथं देताना वेगवेगळ्या व्हॅल्यू घेतो पण इथं ना X2 मायनस X1 यूज करतो. त्यामुळे एक व्हॅल्यू इथं सापडेल, एक व्हॅल्यू इथं, याची पण एक व्हॅल्यू इथं सापडेल, एक व्हॅल्यू इथं. गॉट इट? सेम आपण फॉर बिलो केस म्हणजे मॅनहॅटन साठी लक्षात ठेवा. स्टँडर्ड रूल आहे, युक्लिडियन डिस्टन्स इज ऑलवेज लेसर दॅन मॅनहॅटन डिस्टन्स. युक्लिडियन डिस्टन्स आहे ते मॅनहॅटन डिस्टन्सपेक्षा नेहमीच छोटं असतं किंवा लहान असतं.
गॉट इट. येस. ओके, देन थर्ड मीन कोवास्की. सो बेसिकली यामध्ये ना क्विक समरी सांगतो. या जे काय दोन तुम्ही पाहिलात अल्गोरिदम सॉरी अल्गोरिदम किंवा दोन डिस्टन्सचे तुम्ही पाहिलात ना, त्याची क्विक समरी किंवा ओव्हरऑल व्ह्यू देतो की एक्झॅक्ट ना तुम्ही काय करणार आहात किंवा यामध्ये काय पाहणार जस्ट. आणि ही समरी जर इम्पॉर्टंट वाटत असेल तर नोट डाऊन करून घ्या किंवा नाही नाही नोट डाऊन घ्या तरी चालेल, इट विल बी फाईन, कारण लगेच ना ग्रास्प होऊन जाईल. ओके, सो लक्षात घ्या, in k nearest neighbor or KNN algorithm, the most common used distance is distance metric is Euclidean distance, जे की मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं. However, other distance metrics can also be used. ओके, बाकीचे डिस्टन्स पण ना तुम्ही यूज करू शकतात डिपेंडिंग ऑन द प्रॉब्लेम अँड द नेचर ऑफ द डेटा. ओके, प्रॉब्लेम जो काय आहे किंवा डेटा जसं काय आहे त्याच्या बेसिसवरती तुमची चॉईस डिपेंड केली जाते. बट मेजॉरिटी केसेसमध्ये यू विल गो विथ द युक्लिडियन डिस्टन्स. ओके, सो फर्स्ट युक्लिडियन, सेकंड विच इज मॅनहॅटन डिस्टन्स. मॅनहॅटन डिस्टन्सलाच L1 डिस्टन्स पण म्हणतात, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे मीन कोवास्की डिस्टन्स. ओके, हे सिम्पल मीन कोवास्की डिस्टन्स इज नथिंग बट द जनरलायझेशन ऑफ युक्लिडियन अँड मॅनहॅटन डिस्टन्स. जे का मीन कोवास्की डिस्टन्स आहे जे आपण पाहणार आहोत हे ना जनरलायझेशन आहे युक्लिडियन डिस्टन्स आणि मॅनहॅटन डिस्टन्सचं. ओके, त्यानंतर हमिंग डिस्टन्स म्हणून एक आहे जे की नोट्समध्ये भेटणार नाही, बट कोणी विचारणार पण नाही, पण बोनस पॉईंट म्हणून माहिती असू द्या. हमिंग डिस्टन्स इज बेसिकली यूज्ड फॉर द कॅटेगरिकल डेटा. इट काउंट्स द नंबर ऑफ पोझिशन ॲट विच करस्पॉन्डिंग एलिमेंट्स आर डिफरंट. ओके, हे फक्त पोझिशन काउंट करायचं काम करते, ज्या पोझिशनला जे काय नंबर ऑफ एलिमेंट्स किती टाईपचे किंवा कोणकोणत्या डिफरंट टाईपचे हे फक्त ना काउंट करायचं काम करते असं म्हटलं तरी चालेल. सो आय एम रिपीटिंग द सेम पॉईंट. हमिंग डिस्टन्स इज बेसिकली यूज्ड फॉर द कॅटेगरिकल डेटा. It counts the number of position at which corresponding elements are different. But one important thing or point I mean to say, need to take a note of this, that the choice of distance metric depends on the type of data and the domain of the problem. Okay, so please be take care of this. Please be take care and take a note of this also. Got it? येस. Okay, Yes, sir. fine. So येतोय मीन कोवास्कीकडे परत. सो बेसिकली मीन कोवास्की इज ऑल्सो यूज इन डिस्टन्स KNN मध्ये हे वापरतात. तसे तर सगळेच वापरतात, बट मेजॉरिटी केसेसमध्ये यू विल गेट आयडिया और फाइंड आउट दॅट युक्लिडियन ऑल्सो यूज इन मेजॉरिटी केसेस. ओके, सो पहा यूज इन KNN इथं मेन्शन केले तसे सगळे वापरतात, फक्त बेसिकली युक्लिडियन कॉमनली वापरतात. सो फॉर्म्युला पहा मीन कोवास्कीसाठी, समेशन ऑफ n i is equals to 1 p1 minus p2 raised to p आणि त्यामध्ये रेज टू 1/p अगेन. ओके, सो पहा युक्लिडियन डिस्टन्सचा फॉर्म्युला तुम्ही पाहिला असेल तर कळेल. पाहून घेतला p1 मायनस p2चा स्क्वेअर, राईट. ओके, इथंच युक्लिडियनमध्ये बघा, सॉरी मीन कोवास्कीमध्ये बघा. ओके, इथं अंडर रूट होता. ओके, बट या केसमध्ये बघा इथं अंडरस्कोअर नाही. ओके, बट p1 मायनस p2 आहे, राईट. गेटिंग माय पॉईंट? हां, येस. ओके, Yes, sir. सो हा फॉर्म्युला आहे मीन कोवास्कीचा. सो समेशन ऑफ n i is equals to 1 p1 minus p2 raised to power p, then bracket close, again raised to 1/p. Okay, so p1 is nothing but x1 y1, p2 is nothing but x2 y2. ओके, आपण या केसमध्ये आणखी काही इम्पॉर्टंट पॉईंट आहेत तेच पण सांगतो. मॅनहॅटन डिस्टन्स ना बेसिकली जे काय देते ना ते ॲक्च्युअल डिस्टन्स ट्रॅव्हल बाय पॉईंट हे द्यायचं काम कोणी करते तर मॅनहॅटन डिस्टन्स. आय एम रिपीटिंग द सेम पॉईंट. मॅनहॅटन डिस्टन्स गिव्स दी ॲक्च्युअल डिस्टन्स ट्रॅव्हल बाय पॉईंट. ओके, नंतर उद्या परवा एक एक्झाम्पल देईन. ते ड्रोन वगैरे असतात ना, ते ड्रोन डिलिव्हरी करण्यासाठी कोणतं डिस्टन्स कॅल्क्युलेट करतात किंवा यापैकी कोणते यूज करतात हे सांगेन मी. ओके, जे उबर वगैरे इथं नाही इंडियामध्ये यूज करत नाही ड्रोन डिलिव्हरी वगैरे, आउट ऑफ इंडिया. ओके, तर त्या ठिकाणी ना कोणते डिस्टन्स यूज करतात डिलिव्हरीसाठी की इथं रिसिवर आहे आणि इथं सेंडर आहे, तर ते पार्सल किंवा कुरिअर पोहोचण्यासाठी ड्रोननं कोणतं डिस्टन्स यूज करतात. ओके, विल डिस्कस दॅट पार्ट ऑन टुमारो. मी अगोदर हे पण सांगितलं होतं की जे उबर आणि जे रॅपिडो वगैरे आहेत त्यानं जवळचा नियरेस्ट तुमचा राईडवाला ऑटो असेल किंवा कॅब ड्रायव्हर असेल शोधण्यासाठी कसं ते डिस्टन्स कसं कॅल्क्युलेट करतात आणि त्यासाठी ना कोणता शेप वापरतात हे पण आय थिंक लास्ट लेक्चरमध्ये एखाद्या डिस्कस केलं होतं, राईट. हां, येस. ओके, सो ते पण डिस्टन्सवरतीच काम करते. लेट इट बी कम हिअर अगेन फॉर मीन कोवास्की डिस्टन्स. ओके, सो बेसिकली हे म्हणलं जनरलायझेशन आहे दोन गोष्टींचं, युक्लिडियन आणि मॅनहॅटन. ओके, सो लेट्स सी अबाउट द युक्लिडियनचा फॉर्म्युला ऑलरेडी तुम्ही पाहिला आहे. ओके, आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट,
युक्लिडियनमध्ये पी इज इक्वल्स टू ऑलवेज 2 आणि मॅनहॅटनमध्ये पी इज इक्वल्स टू ऑलवेज 1. ओके, आता पीचा एक मिनिंग सांगतो की पी एक्झॅक्ट काय. सो हिअर पी इज नथिंग बट द पॅरामीटर टू फाइंड द डिस्टन्स बिटवीन डेटा पॉईंट्स असं म्हणू शकतो. ओके, पी हा पॅरामीटर आहे ज्याचा यूज डेटा पॉईंट्समध्ये डिस्टन्स वगैरे चेक करण्यासाठी व कॅल्क्युलेट करण्यासाठी यूज केला जाते. सो जस्ट टेक अ नोट ऑफ इट की युक्लिडियनमध्ये पीची व्हॅल्यू ऑलवेज 2 राहील आणि मॅनहॅटनमध्ये पीची व्हॅल्यू ऑलवेज 1 राहील. आय हॅव ऑल्सो मेन्शन हिअर राईट पी इज इक्वल्स 2 आणि P1 मॅनहॅटनमध्ये 1 असेल आणि युक्लिडियनमध्ये 2 असेल पी इज इक्वल्स 2. ओके, आणि बाय डिफॉल्ट पी इज इक्वल्स टू 2 बाय युझिंग हायपर पॅरामीटर ट्युनिंग ही व्हॅल्यू फिक्स आहे, त्यामध्ये चेंजेस होणार नाही. आता युक्लिडियन डिस्टन्सचा जो काय फॉर्म्युला होता त्यानुसार आपण हे स्प्लिट करायचं होतं किंवा त्यानुसार आपण ही इक्वेशन सॉल्व्ह करायचं होतं. सो समेशन ऑफ एन आय इज इक्वल्स टू 1 P1 मायनस P2 रेज टू पी ब्रॅकेट क्लोज 1 बाय पी. आता इथं पी जीच आहे ना त्या ठिकाणी 2 पुटअप करायचं कारण पी इज इक्वल्स 2 आहे ॲज पर युक्लिडियन डिस्टन्स. सो 2 पुटअप केलं, सो इथं पण 2 येईन इथं पण 2 येईन. ओके, 1/2 रेज टू आहे म्हणजे अंडरस्कोअरमध्ये जाईल. सो अंडरस्कोअर P1 मायनस P2चा स्क्वेअर आणि आउटपुटनं असं काहीतरी भेटेल. गॉट इट. सो त्यासाठी म्हणलं की जनरलायझेशन आहे दोघांचं. देन मॅनहॅटनचा ओरिजिनल हा मिन्कोवास्कीचा ओरिजिनल फॉर्म्युला मॅनहॅटनमध्ये पी इज इक्वल्स टू 1 आहे त्यामुळे 1 पुटअप केला. 1/2 होतं म्हणून ते अंडररूटला गेलं होतं, इथं 1/1 आहे. सो देअर बी नो इन इम्पॅक्ट. सो फॉर्म्युला विल बी रिमेन सेम P1 मायनस P2. ओके, फक्त हे वरची टर्म आहे ते निघून जातील. सो P1 मायनस P2 अँड ॲट द लास्ट द फॉर्म्युला विल बी लुक लाईक दिस x2 मायनस x1 प्लस y2 मायनस y1. मेन फॉर्म्युले कोणकोणते आहेत लक्षात ठेवा. हा या व्हॅल्यू 2 P1 मायनस P2च्या, देन मिन्कोवास्कीचा हा फॉर्म्युला, देन कोण छोटं कोण मोठं, आणि मॅनहॅटनचा फॉर्म्युला आणि युक्लिडियनचा फॉर्म्युला. दॅट्स इट. गॉट इट. ओके सर. येस सर. या पेजवरती जे काय दिसते ते सगळं महत्त्वाचं आहे, त्यामुळं प्लीज बी केअरफुल अबाउट दिस. क्लिअर झालं? यामध्ये काय डाऊट आहे? नो डाऊट सर. मग इकडे आता डाऊट नाही तर सी के नियरेस्ट नेबर. इट इज सुपरवाइज्ड मशीन लर्निंग अल्गोरिदम विच कॅन बी यूज फॉर द बोथ क्लासिफिकेशन अँड रिग्रेशन. ओके, KNN रिग्रेशन आणि KNN क्लासिफायर या दोन्ही गोष्टी किंवा 2 टाईप्स आहेत त्यामध्ये. ओके, so that's why I told it is supervised machine learning algorithm which can be used for the classification as well as regression. KNN is a distance based algorithm. ओके, कारण हा डिस्टन्सवरती काम करतोय. दॅट्स वाय वी हॅव सीन 3 to 4 डिस्टन्सेस. ओके, हमिंग डिस्टन्स लास्ट होतं जे की मी लिहून दिलं नाही बट रेकॉर्डिंगमध्ये यू विल गेट दॅट. ओके, so distance is like Euclidean distance where p is equals to 2 by default, just recently I have explained. The Manhattan distance where p is equals to 1, and Minkowski distance is the generalized combination, or it is generalization of Euclidean and Manhattan distance. KNN is non-parametric algorithm. What does mean by non-parametric? Anyone excluding Atharva? Non-parametric. The algorithm which having some assumptions. ओके, पॅरामेट्रिक मध्ये अझम्पशन असतात का नसतात? पॅरामेट्रिक मध्ये असतात आणि नॉन पॅरामेट्रिक मध्ये नसतात. म्यूट करा. हे यांचं नाव प्रियंका. might be she is in traveling, so that's fine. Okay, so yeah, she told right. Parametric मध्ये assumption असतात, non parametric मध्ये assumption नसतात. We have seen linear regression is also parametric algorithm, right? Megha? Linear regression is parametric or non parametric algorithm? Parametric algorithm. Right, because in linear regression we have assumption about the distribution of data, linearity, no multicollinearity, then normality of residual, and 4 homoscedasticity, right? His na? Yes. Yes sir. Okay, so I'm repeating again the 4 assumptions in linear regression: linearity, no multicollinearity, normality of residual, and homoscedasticity. हे 4 types आहे. I mean those are the 4 assumptions. So KNNच्या स्टेप्स वगैरे डिस्कस करण्या अगोदर हे तर डेफिनेशन वगैरे क्लिअर झाली. इथे येतो. ओके, सो पहा अगेन हा एक्स आणि वाय. देन त्यानंतर इथं ना तुमचे 2 क्लास आहेत, एक ब्ल्यू क्लास आहे डेटा पॉईंट्स आणि एक रेड क्लास आहे. ओके, सो हा तुमचा एक सिंगल टेस्टिंग पॉईंट आहे, राईट, हा सेंटरचा.
ओके, मी इथं मार्क करतो. हा तुमचा सिंगल टेस्टिंग पॉईंट आहे आणि बाकीचे जे सगळे आहेत ना ते तुमची ट्रेनिंग पॉईंट आहेत. ओके, गेटिंग माय पॉईंट. येस. सिंगल टेस्टिंग, बाकीचे सगळे ट्रेनिंग पॉईंट आहेत. ओके, सो पहा, 2 क्लासेस मी म्हटलं. जस्ट मोमेंट आहे. ओके, कम हिअर. डेटा पॉईंट्सबद्दल डिस्कशन चालू होतं. 2 क्लासचे आहेत, फर्स्ट आहे ब्ल्यू आणि सेकंड आहे रेड. ओके, सो यामध्ये ना एक टेस्टिंग पॉईंट आहे आणि बाकीचे आहे ते ट्रेनिंग पॉईंट आहे. जस्ट अजून ही जी डिस्टन्स आहे ना 4,5 आहे. ओके, 4,5. ओके, तुम्हाला मग अशी शिकवलं होती प्लॉट कसं करायचं किंवा तो पॉईंट कसा घेतो आपण प्लॉट करून. ओके, सो त्या फॉर्ममध्ये. सो फ्रॉम ईच क्लास अँड एव्हरी पॉईंट, ओके, विल फाइंड द डिस्टन्स फ्रॉम पॉईंट पी. ओके, इथून जे आहे ना आपण ते डिस्टन्स फाइंड आउट करायला चालू करू. हा तुमचा टेस्टिंग पॉईंट असेल. सो इथून बाकीच्या पॉईंट्सपासूनचं डिस्टन्स तुम्ही मेजर और कॅल्क्युलेट करायला स्टार्ट करा. क्लिअर होते, समजते? येस. ओके, एक एक स्टेप पुढे ना थोडी कॉम्प्लिकेटेड होत राहील. सो थोडं ना अलर्ट राहा. मी तर आहे सांगेन की आय विल ट्राय माय बेस्ट टू सगळ्या गोष्टींना कॉम्प्लिकेट पण इझी वेमध्ये कशा सांगता येतील, पण लक्ष असू द्या. ओके, सो आपण काय करणार, हा तुमचा टेस्टिंग पॉईंट असेल, बाकीचे ट्रेनिंग पॉईंट असेल. सो वी आर गोना कॅल्क्युलेट द डिस्टन्स फ्रॉम टेस्टिंग पॉईंट टू द ईच ट्रेनिंग पॉईंट. ओके, सिंगल टेस्टिंग पॉईंट विथ मल्टिपल ट्रेनिंग पॉईंट. सो आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं काम करून डिस्टन्स इथून कॅल्क्युलेट करून करणार आहोत टेस्टिंग पॉईंटपासून अप टू सगळ्या ट्रेनिंग पॉईंटपर्यंतचा. ओके, फर्स्ट स्टेप. सो बिफोर स्टार्टिंग द KNN, फर्स्टली वी नीड टू सिलेक्ट द व्हॅल्यू ऑफ K. ओके, K इज नथिंग बट नंबर ऑफ किंवा K नियरेस्ट नेबर म्हणतात. ओके, क्लस्टरिंगमध्ये गेला तर ते वेगळं आहे, बट इथं असाल तर K नियरेस्ट नेबर म्हणतात. सो K इज इक्वल्स टू नियरेस्ट नेबर. सो नीड टू सिलेक्ट द व्हॅल्यू ऑफ K. बाय डिफॉल्ट K विल बी 5. ओके, सो बाय डिफॉल्ट Kची व्हॅल्यू 5 असेल. नाव सेकंड स्टेप, इथं मी शॉर्टमध्ये स्टेप्स पण लिहिलेले आहेत. सेकंड स्टेप विल बी, इंटरव्ह्यू विचारतो यावरती क्वेश्चन. ओके, सो क्लस्टर कसे फाइंड आउट करतात आणि KNN नक्की विचारेन ते स्टेप्स. सेकंड, फाइंड द डिस्टन्स बिटवीन ऑल द ट्रेनिंग डेटा पॉईंट्स फ्रॉम सिंगल टेस्टिंग पॉईंट. जे काय बाकीचे ट्रेनिंग डेटा पॉईंट्स आहेत तिथून सिंगल टेस्टिंग पॉईंटपर्यंतचं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं काम. थर्ड स्टेप्स असेल, सॉर्ट ऑल द डिस्टन्स इन असेंडिंग ऑर्डर. जे काय डिस्टन्स आहेत तुम्ही जे कॅल्क्युलेट करून भेटलेत ते सगळे ना असेंडिंग ऑर्डरमध्ये अरेंज करायचे. ओके, म्हणजे चढत्या क्रमाने अरेंज करायचे. ओके, कमी टू जास्त. देन नेक्स्ट, सिलेक्ट फर्स्ट K डिस्टन्स. जे का पहिले K नंबर, आता इनिशियली जर मी K इक्वल्स टू 5 केलं तर बघू, तर त्याप्रमाणे फर्स्ट K म्हणजे पहिले 5 डिस्टन्स मी सिलेक्ट करायचे. ओके, त्यानंतर यूज ओटिंग क्लासिफायर. आता ओटिंग क्लासिफायर का आहे ते सांगेन पुढे. ओके, सो ज्या क्लासमध्ये मॅक्झिमम डेटा पॉईंट्स स्प्रेड होतात, ओके, तो क्लास घ्यायचा आहे पुढे सांगेन. जस्ट अजून 2 क्लास आहे तुमच्याकडं, रेड आणि ब्ल्यू. ओके, सो रेड क्लासमध्ये जर 3 डेटा पॉईंट येत असतील आणि जर ब्ल्यू आहे ब्ल्यू क्लास, तर ब्ल्यूमध्ये जर 2 पॉईंट येत असतील तर या केसमध्ये मॅक्झिमम डेटा पॉईंट्स कोणत्या क्लासमध्ये असतील? रेड. राईट. सो मॅक्झिमम डेटा पॉईंट ज्यात असतील ते पकडलं जाईल आणि मिनिमम डिस्टन्स जास्त आहे ते पकडलं जाईल. मी परत करतो पॉईंट, मिनिमम डिस्टन्स अँड मॅक्झिमम डेटा पॉईंट्स. गॉट इट? सिलेक्शन क्रायटेरिया, मिनिमम डिस्टन्स, मॅक्झिमम डेटा पॉईंट्स जे जे असतील तो तुमचा रिझल्ट असेल और ते तुमचं या केसमध्ये फायनल प्रिडिक्शन असेल. ओके, अँड ॲट द लास्ट इयर द 6th विच इज द प्रिडिक्शनवाला पॉईंट विच आय रिसेंटली एक्सप्लेन की कसं प्रिडिक्शन भेटते की कोणत्या बेसिसवरती. गॉट इट? येस सर. येस सर. ओके, सो पहा खाली एक एक्झाम्पल दिले मी. सो माझ्याकडे टोटल 9 डेटा पॉईंट्स आहेत. ओके, सो आउट ऑफ 9 टोटल सिरियल नंबर आहे, हे टोटल तुमचे 9 ट्रेनिंग पॉईंट्स. ओके, सो ट्रेनिंग पॉईंट विल लाईक 3, 4, 1, 2, 5 समथिंग. ओके, आणि आता हे जे काय आहेत ना, जे काय ट्रेनिंग पॉईंटचं जे काय डिस्टन्स भेटलं ते तुम्ही असेंडिंग ऑर्डरने लावताय. बरोबर, एक त्यानंतर 2 वेळेस आहे लावलं. बरोबर. सो फर्स्ट K इज इक्वल्स टू मी 5 घेतो जी की बाय डिफॉल्ट व्हॅल्यू आहे. सो 5 काउंट घेतला, राईट? हा येस.
का घेतलं मी k इज इक्वल्स टू 5, आय मीन 5 का घेतले? बाय डिफॉल्ट व्हॅल्यू ऑफ के. बाय डिफॉल्ट 5 आहे आणि इनिशियली मी k इज इक्वल्स टू नियरेस्ट नेबर म्हणून मी 5 व्हॅल्यू सिलेक्ट केली होती. दॅट्स वाय आय एम टेकिंग अ 5 रिडिंग. ओके हिअर. सो पहिले 5 घेतले. आता जस्ट ॲझ्युम करा जे काही पहिले 5 वोटिंग क्लासिफायर घेतलेले आहेत किंवा सॉरी 5 डेटा पॉईंट्स घेतलेत. त्यानंतर आपण ना हे डिस्टन्स वगैरे ऑलरेडी मी असेंडिंग ऑर्डरमध्ये लावलेत, राईट? चढत्या क्रमानं 1 2 3 दिसेल तुम्हाला, तशा क्रमानं लावलेत. त्यानंतर सॉर्ट केल्यानंतर पुढे पहा, पहिल्या के एंट्रीज सिलेक्ट केल्या म्हणजे 5. आता वोटिंग क्लासिफायर याच्याकडे तुमचे सपोज 2 क्लास आहेत. ओके, इथं मी लिहिले रेड आणि ब्ल्यू. ओके, तर रेड क्लासमध्ये 3 डेटा पॉईंट जात असतील आणि ब्ल्यू क्लासमध्ये जर 2 येत असतील. ओके, तर त्या केसमध्ये तुमचं जे काही रिझल्ट आहे, जे काही तुमचं प्रिडिक्शन असेल ते तुमचं रेड क्लास असेल. गॉट इट? कळालं प्रिडिक्शन कसं भेटतं? देन KNN हॅविंग इव्हन व्हॅल्यू ऑफ के. ज्यावेळेस ना KNN ची व्हॅल्यू आहे ना इव्हन असते. आता मी 5 सांगितलं हे तुम्हाला कळालं. ओके, ज्या केसमध्ये 6 आहे त्या केसमध्ये काय करणार तर पहा. सो देअर आर 3 क्लस्टर आय हॅव. हे सोडा, यामध्ये 2च आहेत. ओके, यामध्ये मी क्लस्टरपेक्षा ना एक काम करतो, मी 3 क्लास आहेत असं अजून करतो. इझी जाईल तुम्हाला समजायला. k इज इक्वल्स टू 6 आणि क्लस्टर विल बी 3. सो फर्स्ट आहे माझ्याकडे क्लस्टर सॅफ्रॉन कलरसाठी, सेकंड आहे व्हायोलेट कलरसाठी आणि थर्ड आहे ग्रीन कलरसाठी. हे टोटल 3 कलर्स आहेत. हे टोटल 3 क्लास आहेत मल्टी क्लास क्लासिफिकेशनसाठी, ज्यामध्ये मी k इज इक्वल्स टू 6 करतो. जस्ट अजून सॅफ्रॉनचे 2 आहेत, ग्रीनचे 2 आहेत आणि व्हायोलेटचा 1 आहे. जर मी ज्यावेळेस म्हणतो k इज इक्वल्स टू 5. ओके, when k इज इक्वल्स टू 5 रेंजेस विल बी लाईक saffron suppose 2, then green will be 2 and violet will be 2. Okay, then by visually checking the जर तुम्ही व्हिज्युअली जर चेक करत असाल तर तुम्हाला ना कळेल की कुणाचं डिस्टन्स कमी आणि कुणाचं डिस्टन्स जास्त आहे. सपोज हा तुमचा हा पॉईंट असेल, एकच मिनिट, तुमचा सिंगल टेस्टिंग पॉईंट असेल. जस्ट मोमेंट. ओके, सो ॲझ्युम की हा तुमचा ना सिंगल डेटा पॉईंट आहे जो की टेस्टिंग पॉईंट आहे. तर मला सांगा, इकडं सॅफ्रॉन आहे, इकडं ग्रीन आहे आणि इकडं व्हायोलेट आहे. मला सांगा डिस्टन्स कुणामध्ये जास्त आणि कुणामध्ये कमी आहे? व्हिज्युअली बघून सांगा. सॅफ्रॉनमध्ये कमी डिस्टन्स आहे, ग्रीनमध्ये जास्त डिस्टन्स आहे. राईट, सॅफ्रॉनमध्ये कमी आहे, त्यानंतर व्हायोलेट 2 नंबर राहील आणि लास्टला ग्रीन आहे. ओके, सो हा तुमचा क्रम आहे असं म्हटलं तरी चालेल. सो लेस डिस्टन्स सॅफ्रॉनच्या क्लासपासून असेल. सो वेन k इज इक्वल्स टू इव्हन नंबर म्हणजे k इज इक्वल्स टू 6 असेल, त्या क्लासमध्ये आपण काय करतो पहा. क्लास 1 जो का आहे, ओके, आता हे तुम्हाला क्लिअर झालं डिस्टन्स कसं चेक करायचं मल्टी क्लास असतील तर. आता दुसऱ्या पॉईंटवरती येतो जिथं ना इट विल बी बेस्ट अगेन. फाईन, इथं 2च क्लास आहेत. ओके, इथं क्लिअर होऊन जाईल. सो तुमच्याकडे क्लास 1 आणि क्लास 2 आहेत. ओके, सो काय करतात या केसमध्ये तुम्ही, अख्खा जो तुमचा क्लास 1 आहे, ओके, तो एक तुमची कॅटेगरी झाली किंवा एक बाजू झाली. क्लास 2 आहे हा दुसरी कॅटेगरी झाली. सो क्लास 1मध्ये जे काय आहेत ना सगळे व्हॅल्यू किंवा सगळे जे काही नंबर्स आहेत, तुम्ही ना सगळ्या नंबरचं काय करतात, सम ऑफ डिस्टन्सेस. ओके, जे काय तुमचे जे डिस्टन्स आले आहेत 1 2 3 4 काही असे ना डिस्टन्स, त्या डिस्टन्सचे ना सम करतात फ्रॉम नियरेस्ट डेटा पॉईंट्स. जे काय तुमचं टेस्टिंग पॉईंट आहे, टेस्टिंग पॉईंटपासून जे काय तुम्हाला सगळे डेटा पॉईंटचे डिस्टन्स मिळालेत क्लास 2मध्ये, हे सगळ्यांचं तुम्ही सम करणार. हे झालं क्लास 2बद्दल. सेम थिंग हॅपन फॉर क्लास 1. क्लास 1पासून जे काय सिंगल टेस्टिंग पॉईंट आहेत आणि क्लास 1चे जे काय ट्रेनिंग पॉईंट आहेत तिथून सगळं डिस्टन्स कॅल्क्युलेट करणार आणि ते क्लास 1मध्ये टाकणार. नाव यू विल गोना चेक. सपोज मॅक्झिमम व्हॅल्यू क्लास 1साठी सपोज 100 असेल आणि मिनिमम व्हॅल्यू सपोज क्लास 2मध्ये भेटली असेल 60 असेल, तर यावेळेस तुम्ही काय करतात, डिस्टन्स मिनिमम पाहिजे, राईट? येस. सो क्लास 1 की क्लास 2? 100 आणि 60 सांगितलं. क्लास 1 की क्लास 2? मग क्लास 1. हा, अरे मी काय म्हणलं, डिस्टन्स मिनिमम पाहिजे. क्लास 1ला सांगितलं 100 आणि क्लास 2ला 60. हा सॉरी, क्लास 2 मध्ये बसले सगळे आत्ताच. सॉरी हां, लक्ष कुठे आहे रे? ते कन्फ्युजन झालं जरा थोडं. असं होणं कन्फ्युज म्हणजे बस झालं. ठीक आहे.
नाव ओके लक्षात ठेवा कीची व्हॅल्यू ऑलवेज ग्रेटर दॅन 3 असते or k should be always greater than 3 okay so sum of the distance from the nearest data point आता मी जे सांगितलं डिस्टन्स जे आहे ते मिनिमम घ्यायचं आणि डेटा पॉईंट्सना मॅक्झिमम कव्हर झाले पाहिजेत ओके देन अनदर इम्पॉर्टंट पॉईंट KNN is distance based algorithm as we already know due to this the presence of outlier can impact on the result okay सपोज तुम्ही काय प्रिडिक्शन घेत असाल काय टेस्टिंग वगैरे करत असाल KNN मध्ये तर इन दिस केस ना यू विल गेट wrong results or the wrong prediction if there outlier are there okay so due to presence of multiple outlier in the same testing point it can predict a wrong results or wrong values okay so outlier चा हा प्रॉब्लेम आहे किंवा ड्रॉबॅक आहे जर KNN किंवा डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम मध्ये आउटलायर आले तर इट कॅन इम्पॅक्ट और हायली इम्पॅक्ट ऑन द रिझल्ट्स so that's why we do scaling in distance based algorithm आठवते असं स्टेटमेंट आपण बोललो होतो स्केलिंग विल बी ऑलवेज डन इन डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम सो त्याचं रिझन हे आहे की डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम आहेत ते हायली इम्पॅक्टेड आहेत ड्यू टू द पर्सेन्स ऑफ आउटलायर सो टू अवॉइड दिस विल ऑलवेज गो विथ द स्केलिंग फॉर द डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम गॉट इट येस. ओके सो याला डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम का म्हणतात द रिझन इज दॅट इन डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम वी आर कॅल्क्युलेटिंग डिस्टन्स बिटवीन द टू डेटा पॉईंट्स अँड त्या डिस्टन्सच्या बेसिसवरती आपण पुढले प्रिडिक्शन्स डिसाईड करणार आहोत किंवा त्यावरती मॉडेल्स वगैरे जे काय असेल मॉडेल प्रिडिक्ट देणार आहे त्यावरची प्रिडिक्शन देणार आहे दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज अ डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम ओके देन अनदर एक्झाम्पल एज एक्सपिरियन्स सॅलरी अँड द लास्ट फीचर विच इज सॅटिस्फाईड सो एक फीचर आहे एज म्हणजे सपोज तुमचं एज 20 आहे एक्सपिरियन्स 1 year आहे सॅलरी 20,000 ऑब्वियसली एवढी कमी सॅलरी नसते बट जस्ट मेन्शनिंग दियर टू टेक एक्झाम्पल ओके सो एज 20 असेल एक्सपिरियन्स 1 असेल सॅलरी जर 20,000 असेल आणि तो जर सॅटिस्फाईड असेल तर 1 नसेल आणि डिससॅटिस्फाईड असेल तर 0 असेल ओके रिअल लाईफमध्ये किती पण सॅलरी द्या कोणी हॅपी नसते ओके बट हे डेटा सेट आहे म्हणून दॅट्स वाय वी आर जस्ट गिव्हिंग इट्स हॅपी अँड सॅड लाईक सॅटिस्फाईड अँड डिससॅटिस्फाईड ओके सो पहा फर्स्ट केस 20,000 सॅटिस्फाईड 30, 5, 60,000 अनसॅटिस्फाईड और डिससॅटिस्फाईड तुम्ही जे म्हणाल ते ओके डेटा सेट समजला स्मॉल डेटा सेट ओके नाव सपोज एज जर 40 असेल एक्सपिरियन्स जर 7 वर्षाचा असेल आणि सपोज सॅलरी 50,000 असेल तर आपल्याला कॅल्क्युलेट करायचे हा एम्प्लॉई खुश आहे का दुःखी असेल आय मीन वेदर इट इज बी सॅटिस्फाईड ऑर नॉट व्हॉट विल बी युअर आन्सर सांगा मी क्वेश्चन रिपीट करतोय सपोज त्याचा एक्सपिरियन्स आहे 7 वर्षाचा एज 40 वर्ष आहे आणि एम्प्लॉईची सॅलरी 50,000 आहे तर एम्प्लॉई सॅटिस्फाईड असेल का नसेल नाही. हे डेटा सेट बघून सांगतात का जनरल ॲझम्पशन सांगतं तुमचं हॅलो नाही. अरे जनरल ॲझम्पशन का डेटा सेट बघून सांगता म्हणते मी म्हटलं कारण जनरल. ओके General. कारण डेटा सेटमध्ये मी जे बोललो ते कुठंच नाही हे मनाने एक्झाम्पल दिलं होतं ठीक आहे लेट इट बी हो. okay as per general perspective it is right okay but we are discussing about the outlier part in KNN now come here outlier चा भाग समजायचा म्हणून हे उदाहरण दिलेलं now we are calculating a distance between the first point okay so first point तुमचा काय आहे 20 right जीत आहे Yes. ओके आणि मी सांगितलं की एज किती होतं इथं 20 इथं एज किती आहे 40 ओके सो तुमचा फर्स्ट डेटा पॉईंट 20 आहे सो त्याच्या बेसिसवरती आपण कॅल्क्युलेट करणार डिस्टन्स सो दॅट्स वाय हिअर 40 मायनस 20 म्हणजे P1 मायनस P2 वगैरे जसं असते ना तसं देन 7 मायनस 2 तुमचा एक्सपिरियन्सचा फीचर होता सो 7 मायनस 1 गॉट इट हे 40 मायनस 20 7 मायनस 1 दॅट्स वाय 7 मायनस 1 ओके म्हणजे जे मराठी इंग्लिश इकडे तिकडे होतं बट समजून घ्या समजते तुम्हाला दोन्ही पण ओके देन इट्स अगेन नो 50,000 minus 20,000 that's why it's here okay so total 3 terms are there in under root now if I will calculate I will get something answer like 400 plus then 36 and at the last this figure you will get हा नंबर तुम्हाला गेट आय मीन भेटेल आता तुम्ही पहा
जर डिफरन्स काढला तर डिफरन्स एवढा वाढायला लागला आहे. ओके, दोघांमधला एजमध्ये पण एवढा डिफरन्स येतो आहे, याचा जर स्क्वेअर केला तर एवढा डिफरन्स येतो आहे आणि याचा तर भरपूरच वाढतो आहे. ओके, सो अशी केस किंवा अशी फिगर ना पुढंच एक्झॅक्ट नाही किंवा कुठल्याच रेंजमध्ये बसत नाही. सो आय कॅन इनडिरेक्टली से दॅट आउटलायरचा इम्पॅक्ट KNN मध्ये जास्त होते, राईट. येस सर. ओके, पुढे प्रॅक्टिकल एक्झाम्पल आणखी आहे, सो डोंट वरी. KNN रिग्रेशनमध्ये काय असेल सांगा कोणीतरी. किंवा हे सांगण्या अगोदर मग असं जे एक्झाम्पल होतं त्याबद्दल 2 लाईनी सांगतो, व्यवस्थित ऐका. ओके, सो 90s सुरुवातीला असली काहीतरी व्हॅल्यू भेटली ही तुम्हाला, राईट, दिस वन. येस. So conclusion will be I can say conclusion in same word like that. It will highly impact on distance based algorithm. So scaling is required because even through the age and experience are important parameter or the feature we are getting here and getting here the wrong result, or the result which are impacted with the presence of the outlier. Okay, सॅलरीची एकदम हाय व्हॅल्यू आहे. ओके, जी कुठेच रेंज बसत नाही, बट कशामुळे झाले तर आउटलायर जे काही इन्क्लुडेड झाले. सो we will not getting the exact results or the accurate results. So we have to do the feature scaling, okay, which is part of feature engineering and machine learning. Okay, so KNN regression मध्ये काय असते तर KNN regression मध्ये कंटिन्युअस डेटा येतो. ओके, सो कंटिन्युअस डेटा विल बी इन टार्गेट कॉलम. सो आता KNN मध्ये काय करणार पहा. मगाची जनरल मी केस सांगितली होती, आता रिग्रेशनमध्ये पहा. ओके, हे तर मग अशी मी सांगितलं की तुम्हाला कोणता क्लासला डेटा पॉईंट्स कमी कोणत्याला जास्त, त्यामुळे 2 क्लास होते, रेड आणि ब्ल्यू. बट नॉर्मली रिग्रेशनमध्ये असे 2 क्लास किंवा कॅटेगरीज नसतात, न्यूमेरिकल डेटा असतो, राईट. गेटिंग माय पॉईंट. येस. ओके, सो न्यूमेरिकल डेटामध्ये कसं डील करायचं, इथं ना कॅटेगरी तर पाडायचं नाही. सो व्हॉट यू विल डू, यू विल गो विथ द मीन. सांगेन पहा. सो फर्स्ट स्टेप आहे इन केस ऑफ लिनियर रिग्रेशन, आय मीन KNN रिग्रेशन. फर्स्टली सिलेक्ट द व्हॅल्यू ऑफ K. Then find the distance between the testing point and all the training points. This second step होती. Third, now sort all the distance with the ascending order. चढत्या क्रमाने सगळे व्हॅल्यू अरेंज करा. ओके, देन सिलेक्ट द फर्स्ट K डिस्टन्स. ओके, पहिले जे काय Kचं व्हॅल्यू तुम्ही यूज केले तेवढे डिस्टन्सना सिलेक्ट करा. जस्ट अ मोमेंट. डोंट वरी, वी आर स्टार्टिंग हियर. येस, स्टार्टेड. सो सी, आपण डिस्कस करत होतो KNN रिग्रेशनमध्ये. ॲज ऑलरेडी डिस्कस इन KNN रिग्रेशन वी हॅव कंटिन्युअस डेटा इन द टार्गेट कॉलम. ओके, सो फर्स्ट गोइंग टू डू first selecting the K value, then finding the distance between the testing point and all the training points. Third, sorting distance in the ascending order. Okay, fourth, selecting the first K values or first K entries. Okay, after that what we will do, selecting the corresponding value of Y. ओके, ॲक्च्युअल डेटा मी आहे एक्झाम्पल सहित ती प्रूफ करून दाखवतो खाली जे काय सांगतो ते. ओके, सो सिलेक्टिंग द करस्पॉन्डिंग व्हॅल्यू ऑफ वाय विच इज नथिंग बट द ॲक्च्युअल डेटा पॉईंट. सिक्स्थ, टेक अ मीन ऑफ दिस अँड ॲट द लास्ट जस्ट गो फॉर द प्रेडिक्शन. नाव लेट्स सी ईच अँड एव्हरीथिंग विथ द एक्झाम्पल. मी जे काय बोललो ते विथ एक्झाम्पल दाखवतो. सो हा तुमचा डेटा सेट आहे छोटासा, X1, X2 आणि Y. ओके, ह्यामध्ये फीचर फर्स्ट, फीचर सेकंड आणि तुमचं प्राईज म्हणा की Y आहे. ओके, सो पहा यामध्ये काय म्हटलं होतं, सिलेक्टिंग K. आता समज जस्ट अजून मी Kची व्हॅल्यू ना 3 सिलेक्ट केली रँडमली. ओके, सो मी डिस्टन्स वगैरे फाइंड आउट केलं. ओके, फॉर एक्झाम्पल डिस्टन्स ऑफ द ऑल टेस्ट पॉईंट्स विथ रिस्पेक्ट टू ट्रेनिंग पॉईंट. सो इट विल बी लाईक 40, 30, 20, 10, 10, 10 समथिंग वॉट एव्हर इट विल बी, असं काहीतरी आलं. देन सॉर्टिंग ऑल द डिस्टन्स विथ द असेंडिंग ऑर्डर. सो याला असेंडिंग ऑर्डरमध्ये लावल्यावर मला काय येईल सांगा. असेंडिंग ऑर्डर 40, 30, 20, 10, 11. हां, ही बरोबर आहे. ही असेंडिंगच ऑर्डर आहे ना. गांजा फुकलेल्या लोकांना असेंडिंग नाही, नाही ऑर्डर. सर, 10, 11, छोट्याकडून 20, 30, 40. कुठे लक्ष हा, अथर्व, उलट मूड नाही का लेक्चरचा. आहे सर, असेंडिंग आहे चढता क्रम, डिसेंडिंग उतरता क्रम. सॉरी. हा, ऑर्डर काय येईल म्हणतो असेंडिंग साठी. असेंडिंगची 11, सॉरी 10, 30, 40. 10, 11, 20, 30, 40, 20, राईट. 30, 40. हा, ओके, मी सांगितले नंतर. ठीक आहे, सो पहा असेंडिंग ऑर्डरमध्ये रेंज काय आली, 10, 11, 20, 30, 40. फाईन.
सो हा नियम होता की त्यानंतर फर्स्ट के एंट्री सिलेक्ट करायची असेंडिंग ऑर्डरनं अरेंज केल्यानंतर. तो मी के इज इक्वल टू 3 दिले, तर मग असेंडिंग ऑर्डर अरेंज केल्यानंतर पहिल्या 3 व्हॅल्यू कोणते येतील? 10, 10, 11. 11, 20. राईट, 10, 11, 20. तर आता काय करणार, नेक्स्ट पॉईंट मी बोललो होतो, सिलेक्टिंग द करस्पॉन्डिंग व्हॅल्यू ऑफ वाय विथ ॲक्च्युअल डेटा पॉईंट. आता 10, 11, 20च्या ज्या करस्पॉन्डिंग ॲक्च्युअल व्हॅल्यू आहेत ना वाय कॉलमच्या, त्या घ्यायच्या. 10ला 80 आहे, 20ला 70 आहे, 11ला 100 आहे, म्हणजे 70, 80, 100 मिळाले. गॉट इट? Yes. ओके. नंतर मी काय म्हटलं, टेक अ मीन ऑफ दिस. आता तुम्ही यांना याचा मीन घेणार. सो पहा, 70 प्लस 80 प्लस 100 अराउंड 7 आणि 8 15 आणि 100. ओके, अराउंड इट विल बी 250, राईट? Yes. चेक करा, मला माहिती नाही, मी असं बरोबर सांगतो. ठीक आहे, बरोबर आहे. 7 आणि 8 15, हे 70 80 नाही पकडायचं. 7 आणि 8 आणि 8 16 होते ना, 16मधनं 1 गेलं, सो 15 राहिले, 1 0, 150 झाले, 150 आणि 100, 100 आणि 100 200, 200 वरचे 50, 250, 250 भागले 3, जे येते ते किती येते बघा, ते 83 point something. समथिंग. ओके, सो 83 ऑलरेडी मी तर मेन्शन केले. सो रिझल्ट विल बी लाईक दिस. सो प्रिडिक्शन विल बी तुमचं काय असेल, 83, जी की न्यूमेरिकल व्हॅल्यू असेल और कंटिन्युअस व्हॅल्यू असेल. गॉट इट? लिनियर रिग्रेशनमध्ये Yes. जाऊन द्यायचं प्रॉब्लेमला. आणि क्लासिफिकेशनला तर मी सांगितलं, वोटिंग क्लासिफायर आपण कसं यूज करतो, मिनिमम डिस्टन्स, मॅक्झिमम डेटा पॉईंट्स आणि वोटिंग क्लासिफायर. सो तो क्रायटेरिया होता. सो या मी सगळ्यांना बोलता बोलता प्रत्येक स्टेप तुम्हाला मेन्शन केली. सो व्हॉट यू कॅन डू, रेकॉर्डिंगमध्ये स्टेप डिटेलमध्ये भेटतील. सो जस्ट टेक अ नोट ऑफ इट, किंवा नोट करून घ्या रेकॉर्डिंग ऐकताना. मी तर आता सांगितलं आणि सगळं क्लिअर झालं असेल. छोट्या छोट्या गोष्टी मी एक्सप्लेन करून सांगितलं. 70 80 कसं आलं, 10 11 कसं घेतलं. ओके, सो नाव नॉर्मलायझेशन आणि स्टँडर्डायझेशन, जे की तुम्ही प्रोजेक्टच्या ना डेटा सायन्सच्या प्रोजेक्टच्या स्टेपमध्ये पाहिलं होतं. सो इट्स ऑल्सो इम्पॉर्टंट आन्सर. डेफिनेटली देअर विल बी द फिक्स क्वेश्चन. ओके, की व्हॉट इज डिफरन्स बिटवीन द नॉर्मलायझेशन आणि स्टँडर्डायझेशन, आणि आपण दोघांपैकी कोणतं कधी यूज करतो. ओके, सो नाव लेट्स गो इन टू द डीप डाईव्ह, की कोणतं काय आणि कशाचं यूज कुठं करतात. ओके, सो बेसिकली नॉर्मलायझेशनलाच मीन मॅक्स स्केलार पण म्हणतात, लक्षात असू द्या. हो, आणि स्टँडर्डायझेशनला स्टँडर्ड स्केलार म्हणतात. ओके, so it is important in case of distance based algorithm. For distance based algorithm scaling is required, जे आपण ऑलरेडी डिस्कस केलं होतं. डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदममध्ये ना स्केलिंग रिक्वायर्ड आहे किंवा गरजेचे आहे. ओके, सो पहा, डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम कोणकोणते आहेत. सो डिस्टन्स बेस्ड अल्गोरिदम लाईक KNN इथं आहे लिस्ट केलेलं, देन केमिन क्लस्टरिंग, PCA, SVM, PCA प्रिन्सिपल कॉम्पोनंट अनालिसिस, SVM सपोर्ट वेक्टर मशीन. ओके, देन नेक्स्ट ग्रेडियंट डिसेंट बेस्ड अल्गोरिदम वेअर स्केलिंग इज ऑप्शनल. तुमची इच्छा करायची असेल तर करा किंवा करू नका, बट इट्स ऑप्शनल. सो लिनियर रिग्रेशन, लॉजिस्टिक रिग्रेशन, लॅसो रिग्रेशन, रिच रिग्रेशन अँड न्यूरल नेटवर्क. इन दिस केस स्केलिंग विल बी ऑप्शनल. थर्ड, ट्री बेस्ड अल्गोरिदम वेअर नो स्केलिंग इज नॉट रिक्वायर्ड. ओके, ऑप्शनल तर होती, तर गरजेचीच नाही स्केलिंग. ओके, सो टाइप्स ऑफ अल्गोरिदम विच कम्स अंडर दिस लाईक डिसिजन ट्री, रॅन्डम फॉरेस्ट, ADA-boost, GRADA-boost, EXE-boost. ADA stand for adaptive boosting, EXE stand for extreme boosting. Got it? Gradient. Yes, sir. GRADA-boost पण म्हणतात त्याला. इथे आपण क्लिअरली मेन्शन केलं की ग्रॅडियंट बुस्टिंग. ओके, फाईन. सो यू नो दॅट्स ऑल अबाउट द फीचर स्केलिंग, की कुठं गरजेचं आणि कुठं नाही. अँड आय वॉज टॉकिंग अबाउट द नॉर्मलायझेशन. ओके, सो बेसिकली नॉर्मलायझेशनलाच नॉर्मलायझेशनला मीन मॅक्स स्केलर पण म्हणतात. ओके, सो इट युजेस द मिनिमम अँड मॅक्सिमम व्हॅल्यू फॉर द पर्टिक्युलर कॉलम. एखाद्या इंडिव्हिज्युअल कॉलमची ना मिनिमम आणि मॅक्सिमम व्हॅल्यू पकडतात. सो नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला असेल एक्स न्यू इज इक्वल्स टू एक्स आय मायनस एक्स मीन डिवाइड बाय एक्स मॅक्स मायनस एक्स मीन. फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, विचारू शकता. सो लक्षात ठेवा. रेंज नॉर्मलायझेशनची ऑलवेज वॅरी फ्रॉम 0 to 1 विच इज स्टँडर्ड रेंज. इट इज सेन्सिटिव्ह टू आउटलायर. ओके, आणि कधी वापरतात, when the data is not normally distributed. Normally distributed म्हणजे कसा, बेल शेप. राईट, बेल शेप कर्व. ओके, आणि याची केस काय आहे किंवा महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. याची रेंज, याचा फॉर्म्युला, त्यानंतर हे सेन्सिटिव्ह आहे हो की नाही आउटलेअरला, आणि हे कधी वापरतात, त्याच्या डेटा नॉट नॉर्मली डिस्ट्रीब्युट असतो त्यावेळेस. ओके, नाव कम टू द स्टँडर्डायझेशन पार्ट. स्टँडर्डायझेशनमध्ये यालाच ना स्टँडर्डायझेशनला झेड स्कोअर म्हणतात किंवा स्टँडर्ड स्केलार पण म्हणतात. ओके, याचा फॉर्म्युला असेल एक्स न्यू इज इक्वल्स टू एक्स आय मायनस एक्स मीन डिवाइड बाय स्टँडर्ड डेविएशन, SDT. ओके, STD. ओके, देन आयडियल रेंज फॉर स्टँडर्डायझेशन, it will be minus infinity
to plus infinity. Actual range will be plus 3 to minus 3. Okay, it is less sensitive to outlier, and when to use, when the data is normally distributed, right? Clear? क्लिअर. Yes, sir. ओके, नाव कम टू द KNN. आता हे विथ एक्झाम्पल प्रूफ करून दाखवू की खरंच ना नॉर्मलायझेशन आउटलायरसाठी सेन्सिटिव्ह आहे. सो लेट सी की नॉर्मलायझेशन का सेन्सिटिव्ह आहे किंवा किती सेन्सिटिव्ह आहे ॲज कम्पेअर टू स्टँडर्ड डेव्हिएशन. सो माझ्याकडे काय आकडे आहेत किंवा काय रेंज आहे. सो ती रेंज मी पकडली आहे इथं. ते तुम्हाला आठवते का आपण कर्व काढलेलं ते हे आठवलं. ठीक आहे, पुढे सांगते एक्सप्लेन करून. डोंट वरी. हे झालं ना, खाली येतो. ओके, सो पहा नॉर्मलायझेशनमध्ये आपण डिस्कस करत होतो. एक माझ्याकडून ना रेंज आहे डेटा पॉईंट्सची. सो लाईक X1मध्ये 20, 30, 25 समथिंग समथिंग. ओके, आणि रेंज असेल याची 0 to 1. म्हणजे याचे जे काही रिझल्ट्स येतील ना त्याची रेंज मी म्हणतोय. हे तर तुमचे डेटा पॉईंट्स आहेत. सो डेटा पॉईंटला रेंज नसेल. ओके, बट जे काय तुमचं आउटपुट येणार आहे, जे की नॉर्मलायझेशनची रेंज येणार आहे ती 0 to 1 मध्ये असेल. फॉर्म्युला विल बी x new is equals to xi minus x min divided by x max minus x min. Okay, now take the first value which is 20. So x20 साठी व्हॅल्यू काढली xi minus x min. मी पहिलं फक्त डेप्थमध्ये जाऊन सांगतोय. xi म्हणजे फर्स्ट व्हॅल्यू 20, दॅट्स वाय 20. मिनिमम व्हॅल्यू यातली कोणती आहे 20 आहे. सो दॅट्स वाय विल बी अगेन 20. मॅक्सिमम व्हॅल्यू कोणती आहे 50 आहे. सो दॅट्स वाय 50. ओके, मायनस x min, मिनिमम व्हॅल्यू अगेन 20. सो रिझल्ट विल बी किती आला 0/30 किती आला 0. राईट. 0/30 म्हणजे 0. ओके, सो आन्सर फॉर दिस विल बी 0. Second, now we'll go into calculate for 30 again by using same logic. 30 minus 20 and 50 minus 20. 30 minus 20 10 आला आणि 50/30 sorry 50 minus 20 it will be 30. So 10 भागिले 30 approximately 0.33. Okay, so answer will be here. Same thing happens for 25. So here will be 5/30 is nothing but 0.167. Okay, now for x50 it will be answer 1. Okay, हे झालं नॉर्मलायझेशन. आता स्टँडर्डायझेशनमध्ये येतो. तिथं आउटलायर वगैरे काही नव्हता, सगळं नॉर्मल होतं. ओके, पण बिफोर दॅट ह्याच केसला थोडं बदलतो. आता मी आउटलायर टाकतो मध्ये. सो आय हॅव ॲडेड 100 हियर. ओके, आता पहा जिथं इनिशियली आन्सर पहा 20, 30, 25 आणि 50. मी खाली येतोय. 20चं आन्सर किती आलं होतं 0 आय कॅन ॲग्री. 30चं आन्सर काय होतं 0.33. इथं किती आले 0.125. ओके, म्हणजे आउटलायर असताना 0.33 होता. सॉरी, आउटलायर नसताना 0.33, बट आउटलायर इन्सर्ट झाला तर डायरेक्ट एवढं बदललं 0.125 एवढा फरक. देन सेकंड आपल्याकडे आणखी काय आहे 25 आणि 50. ओके, 50चं काय होतं 0.375 विथ आउटलायर, आणि विदाउट आउटलायर किती आहे 1. गॉट इट. डिफरन्स किती होते, आउटलायर इम्पॅक्ट किती पडतोय. येस सर. Yes, sir. जिथं 1 यायचं होतं त्या ठिकाणी डायरेक्ट 375 देते आउटलायर असेल तर. सो दिस ऑल हॅपन्स ड्यू टू द आउटलायर. बट स्टँडर्डायझेशनने यांना काय फरक पडत नाही. ओके, किती आउटलायरांना इम्पॅक्ट होणार नाही यांच्याकडे. ओके, सो कारण हे रोबोस्ट टू आउटलायर आहे स्टँडर्डायझेशन. बट नॉर्मलला आउटलायर बिलकुल चालत नाही. सो आउटलायर असेल तर इट कॅन क्रिएट अ प्रॉब्लेम. सो लक्षात ठेवा स्टँडर्डायझेशन कधी वापरायचं, ज्यावेळेस डेटा नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड असेल आणि ज्यावेळेस आउटलायर असतील त्यावेळेस तुम्ही स्टँडर्डायझेशन वापरणार. नॉर्मल स्केलर तुम्ही कधी वापराल, ज्यावेळेस डेटामध्ये आउटलायर नसतील आणि ज्यावेळेस डेटा नॉट नॉर्मल डिस्ट्रीब्युटेड असेल त्यावेळेस तुम्ही नॉर्मल स्केलरला जाणार. गॉट इट. और नॉर्मलायझेशनला जाणार. नाव कमिंग टू द स्टँडर्डायझेशन. हे तुम्हाला ऑलरेडी कर्व झाले तरी पण एकदा मी परत सांगतो, क्लिअर होऊन जाईल. सो हा फॉर्म्युला जो मी आता सांगितला होता त्यानंतर हे तुमचं नॉर्मल डिस्ट्रीब्युटेड कर्व आहे, स्टँडर्डायझेशनसाठी यूज करतो. हा तुमचा परफेक्ट बेल शेप कर्व. ओके, त्यानंतर हा पोर्शन जे तुम्हाला सांगितलं होतं मॅक्झिमम डेटा 68%, इकडे 34 इकडे 34. त्यानंतर याला एक्स बार मीन म्हणा, इकडं एक्स प्लस सिग्मा हा 13.5% असतो आहे. त्यानंतर ह्याच्या साईडचा जो आहे x+2 सिग्मा असतो, x+3 सिग्मा हे असेल 2.35. ओके, देन हिअर अगेन x मायनस सिग्मा टू x-2 सिग्मा इट विल बी अगेन 13.5. लास्टली हिअर x-2 सिग्मा and x-3 sigma in between there will be 2.35%. हे पर्सेंटेज इंटरव्ह्यू विचारेन बरं का. सो माहिती असू द्या पर्सेंटेज. सो 90% Okay, sir. जे काय डेटा पॉईंट्स आहेत ते इथून लाईज होतात. इन बिटवीन +3 सिग्मा
to minus 3 sigma, right? येस. ओके, ही रेंज आहे. फाईन. सो 1% जे आहे ते तिकडे उत्तर जात असते बाहेर. ओके, यू नो, सो दॅट्स ऑल अबाउट द स्टँडर्डायझेशन अँड नॉर्मलायझेशन वाला पार्ट. सो नाव कमिंग हिअर विथ द कोडिंग. ओके, नॉर्मल कोडिंग आहे, जास्त डीप डाईव्ह करत नाहीत आपण कोडिंगमध्ये, सिम्पल कोडिंग आहे. ओके, सो बेसिक लायब्ररीज किंवा पॅकेजेस जे तुम्हाला डेटा मॅनिप्युलेशनसाठी लागतात, इम्पोर्ट नमपास एन पी आणि इम्पोर्ट पांडाज एन पी डी, creating one array. So array is equals to np.array, passing here numbers and printing the same again array. So array तुम्हाला मिळून जाईल. आता तुम्हाला arrayचा मीन काढायचा आहे. सो मीन किती आला, यू कॅन यूज सिम्पली दॅट np.mean numpy function, so you will get the mean. Now to get the standard deviation you can go with the np.standard, you will get the standard deviation. Okay, so again I'm creating a new variable called x20 is equals to 20 minus mean divided by standard deviation. You will get the value for x20 minus 113 something. Okay, then for x25 x minus x mean divided by standard deviation आठवते? हॅलो, अरे x minus x mean हे या व्हॅल्यू मी घेतोय, यांचा मीन स्टँडर्ड डिव्हिजन काढत बसलोय, कळते का? हा, ॲरेचा हो, मीन हो. काढला 28 आला पूर्ण ॲरेचा मीन, स्टँडर्ड डिव्हिजन काढलं या पूर्ण ॲरेचं 7.12 ला. आता मी काय करतो, स्टँडर्डायझेशनचा यूज करून x मायनस एक्स मीन इथलं xi minus x mean divided by standard deviation. So same thing happening here. हा तुमचा xi म्हणजे फर्स्ट व्हॅल्यू, राईट, 20. सो 20 विल बी हिअर xi मायनस एक्स मीन म्हणजे मीन जो काय असेल हा तुमचा मीन 28.11 डिवाइड बाय स्टँडर्ड डिव्हिएशन हा तुमचा 7.12 स्टँडर्ड डिव्हिएशन. हे पूर्ण सॉल्व केलं तर तुम्हाला हे आन्सर भेटेल. हा तुमचा याची व्हॅल्यू असेल, एक्स न्यू आहे ना, सो x20ची व्हॅल्यू तुमची ही असेल. गॉट इट, x20. सिमिलरली वी आर कॅल्क्युलेटिंग व्हॅल्यू फॉर x25. ओके, नाव आता हे भरपूर किचकट आहे, बरोबर. इंडिव्हिज्युअल कॅल्क्युलेट करण्यापेक्षा आपण काय करू, आपण एकच लॉजिक लिहू ज्यामध्ये ना सगळ्यांच्या व्हॅल्यू आपल्याला भेटतील. सो x20, x25, x40. सो यासाठी एक लॉजिक लिहिले. फॉर आय इन अ ॲरे आय एम युझिंग इटरेटर. ओके, xi इज इक्वल्स टू आय मायनस मीन, म्हणजे जे काही इटरेटरला व्हॅल्यू ती सगळी मायनस होईल. ओके, म्हणजे मीन त्या व्हॅल्यूमध्ये मायनस होईल आणि डिवाइड बाय स्टँडर्ड डिव्हिएशन, आणि रिझल्ट त्याचे प्रिंट होतील, व्हॅल्यू आणि रिझल्ट. गॉट इट? Yes, sir. Now next, there is second array, same thing, mean, standard deviation, everything will be the same, but now I have added outlier. Okay, आणि now you can check तिथे जास्त इम्पॅक्ट होतोय का नाही. सो इन सच की सिनारिओज ना स्टँडर्डायझेशनमध्ये जास्त इम्पॅक्ट होत नाही शक्यतो आउटलायर असेल तर, बट बिकॉज यू नो इट्स रोबोस्ट टू द आउटलायर. बट बाकीच्या केसेसमध्ये देर विल बी द ह्यूज इम्पॅक्ट आय कॅन से. ओके, निगेटिव्हचं निगेटिव्ह आहे, थोडाफार डिफरन्स येत असेल पण जास्त डिफरन्स येणार नाही. ओके, पहा याची रेंज फिक्स आहे, व्हॅरिएशन येते का? 35 दिसते सगळी, व्हॅरिएशन आहे, रेंज फिक्स आहे. म्हणजे आउटलायर तुम्ही बघा किती मोठा आउटलायर टाकला आहे, बाकीचे 2 नंबर आहेत आणि किती नंबर टाकलेत. सो देर विल बी मायनर डेविएशन, एकदम पहा 0.673 असेल, बट एवढ्या मोठ्या व्हॅल्यूमध्ये इट्स मायनर, शेवटचे डिजिट चेंज होत असतील पण. बट यासारखं तर एवढं म्हणजे आगाव काम केलं नाही नॉर्मलायझेशन, म्हणजे सुरुवातीचे आकडे चेंज करून टाकले, 0.175 कुठं आणि 1 कुठं आणि 0.13 कुठं, 33 आय मीन. सो तसं काय होत नाही, रेंज फिक्स राहते का, यू नो, इन स्पेसिफाईड रेंज, number will be fixed within specified range. Got it? Yes. Okay, नंतर आहे लास्ट पॉइंट, criteria to check to do the scaling. ओके, सो क्रायटेरिया असेल नॉर्मलायझेशन ऑफ द डेटा बाय नॉर्मलिटी टेस्ट, हे पुढे पाहणार आपण, सो डोंट वरी, आणि आउटलायर डिटेक्शन. गॉट इट? सर, एनी डाऊट आजच्या पोर्शनमध्ये? ही सगळी KNNची थिअरी होती आज जे पाहिली ती. गॉट इट? सो आय विल शेअरिंग द नोट्स अँड द रेकॉर्डिंग सून, सो नो वरीज अबाउट दिस पार्ट. ओके, थांबायचं? yes. Okay, so we'll stop here. See you at tomorrow at the 6 p.m.